नमस्कार, मी सरोज. मराठी फूड कल्चर मध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्याचा सीझन आहे आणि अशा पावसाच्या वातावरणात काहीतरी खमंग, कुरकुरीत, चटपटीत असं खावंसं वाटतं. पण काय खाणार? चला तर मग त्यासाठी मी तुम्हाला आज एक नवीन प्रकारची रेसिपी दाखवणार आहे, जी तुम्हाला खायलाही आवडेल आणि बनवायलाही आवडेल. आजपर्यंत तुम्ही कांदा भजी, बटाटा भजी, पालक भजी, अळूची भजी इत्यादी भाज्यांचे प्रकार चाखले असतील, परंतु सोलापूरची प्रसिद्ध अशी डिस्को किंवा कट भजीची चव काहीतरीच वेगळी आहे. चला तर मग हीच कट भजी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूयात. कट मिरची भजी किंवा डिस्को भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. इथे मी गडद पोपटी रंगाची मोठी मिरची घेतलेली आहे. ही खूप तिखट नसते. बेसन पीठ, हळद, सोडा, ओवा, तेल आणि मीठ. चला तर मग कट मिरची भजी किंवा डिस्को भजी बनवण्याची प्रोसेस सुरू करूयात. इथे आपण सर्वात आधी मिरच्या स्वच्छ धुवून पुसून ठेवलेल्या आहेत. आता आपण मिरच्यांना मधून उभे काप देणार आहोत. अशा पद्धतीने पुन्हा दुसरी मिरची घेऊन मधोमध उभे काप देऊन घेऊ. ही मिरची जास्त तिखट नसते म्हणून यामधल्या बिया मी काढत नाहीये, कारण या बियांनाही छान चव असते. आता आपण या मिरच्यांना मधून मीठ लावून घेणार आहोत. मिरचीला आपण उभा काप दिला होता, त्यात आपल्याला मधोमध अशा पद्धतीने मीठ लावून घ्यायचं आहे. मिरचीला मीठ लावून घेतल्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. असंच आपण सगळ्या मिरच्यांना मीठ लावून घेऊ. चला तर मग सगळ्या मिरच्यांना मीठ लावून झालेलं आहे. आता आपण भजीसाठी बॅटर बनवून घेणार आहोत. इथे मी एक बाउल बेसन पीठ घेतलं आहे. हळद हाफ टेबलस्पून, मीठ चवीपुरता, तेल 1 टेबलस्पून, ओवा 1 टेबलस्पून हातावर चुरून घ्यायचे आहेत, कारण ओवाचा फ्लेवर भजीत छान उतरतो. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. बॅटरसाठी थोडं थोडं लागेल तसं पाणी घालत जाऊन पीठ भिजून घेऊ. अजून थोडं पाणी टाकून घेऊ. या भजीसाठी लागणारं बॅटर हे पातळ नसलं पाहिजे, तर ते घट्टसर असलं पाहिजे. साधारण अर्धा टीस्पून बेकिंग सोडा टाकून घेऊया. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे, तुम्ही बघू शकता. पीठ घट्टसर असलं म्हणजे मिरचीला पिठाची व्यवस्थित कोटिंग होते. चला तर मग भजीसाठी पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण भजी तळून घेऊयात. भजी तळण्यासाठी एकीकडे तेल टाकून कढई ठेवलेली आहे आणि तेल गरमही झालेलं आहे. सर्वात आधी मिरचीला देठात पकडून भिजवलेल्या पिठात अशा प्रकारे बुडवून घ्यायचे आहे, म्हणजे मिरचीला पिठाची व्यवस्थित कोटिंग होते. आता सावकाशपणे गरम तेलात मिरची तळण्यासाठी सोडूयात. अशाच प्रकारे 3 ते 4 मिरच्या आपण बॅटर मध्ये बुडवून तेलात तळण्यासाठी सोडून देणार आहोत. भजी मिडल फ्लेम वर तळून घ्यायची आहे, म्हणजे ती पूर्ण आतून तळली जाते आणि कच्चीही लागत नाही. खाण्याचा सोडा टाकल्यामुळे मिरची छान फुलून आलेली दिसते. खूप लालसर तळायची नाहीये, सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. चला तर मग भजी तळून झालेली आहे, बाहेर काढून घेऊयात. अशाच प्रकारे बाकीच्या भज्या तळून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत तुम्ही अजून आपले हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी बघायला मिळतील. गरम गरम मिरची भजी ही नुसती अशीच खायलाही खूप छान लागते. डिस्को किंवा कट भजी बनवण्यासाठी ही मिरची 10 ते 15 मिनिट थंड होऊ देऊ. आता आपण भजीला कट करून घेणार आहोत. एक मिरची भजी घेऊन अशा प्रकारे मधून गोल गोल काप करून घ्यायचे आहेत. देठाचा भाग मी काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मिरची भजी छान आवरणासह गोल कापली गेलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व भजी कापून घेऊया. सर्व मिरची भजी कापून झालेली आहे. खूप छान दिसते अशी कट केलेली भजी. आता ही कट केलेली भजी आपण पुन्हा एकदा तळून घेणार आहोत. हळूवारपणे गरम तेलात कट केलेली भजी सोडून घेऊ. मीडियम फ्लेमवर कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घ्यायची आहे. डिस्को भजी ही इतर भजीपेक्षा थोडी वेगळीच असते. तळलेली भजी पुन्हा तळल्यामुळे भजी छान कुरकुरीत होते आणि पहिलेपेक्षा मिरचीचा तिखटपणा हा कमी होतो. मस्तच भजीचा कलर बदललेला दिसतोय. मिरचीचा कलरही पूर्णपणे ब्राऊन झालेला आहे. आता आपण ही भजी काढून घेऊ. अशाच प्रकारे राहिलेले भजे तळून घेऊ. चला तर मग कट केलेल्या सर्व भज्या तळून झालेल्या आहेत. डिस्को भजीला अजून चटपटीत बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. बारीक कांदा, चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट, धने जिरे पूड, चाट मसाला. डिस्को भजी ही तुम्ही सोलापूरची शेंगा चटणी सोबत खाऊ शकता. खूपच छान लागते. आता आपण या डिस्को किंवा कट भजीवर चिमूटभर लाल तिखट, धने जिरे पावडर, चाट मसाला टाकूयात. डिस्को किंवा कट भजी सोबत बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीरही घेऊ शकता.
सोलापूरची माझी एक खास मैत्रीण आहे अश्विनी. तिच्याकडे एकदा मी ही डिस्को भजी खाल्ली होती. मला खूपच आवडली, म्हणून मला या भजीची रेसिपी तुम्हाला शेअर करावीशी वाटली. मला खात्री आहे की ही डिस्को भजी तुम्हालाही खूप आवडेल. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतील.